गटातले विद्यार्थी त्याच्या मागे उभे राहा. शिंदे, उज्ज्वल शिंदेच्या गटातले विद्यार्थी त्याच्या मागे उभे राहा. मागं उभं राहायचे मागं. चला, मुलींचे कोण आहे गटप्रमुख? हा, चला भक्तीच्या पाठीमागे भक्तीच्या गटातले विद्यार्थिनी जा. मुली अंतर ठेवा, अंतर ठेवा, हात खाली सोडा. उज्ज्वल, तुझ्या गटातले विद्यार्थी मोज. सोम, तुझ्या गटातले विद्यार्थी इकडे घे. हा, किती झाले मोज? झाला तुमचा गट तयार? आता या ठिकाणी तुम्हाला कबड्डी खेळ खेळायचा आहे, पण कबड्डी खेळ खेळण्यापूर्वी तुम्हाला थोडा हलका व्यायाम करायचा, नंतर कबड्डीचा खेळ करायचा. खेळ खेळायचा आहे. छोटा हलका व्यायाम कसा करतो आपण माहिती आहे ना? थोडं धावायचं, थोड्या उड्या मारायच्या, स्ट्रेचिंग करायचं शरीराला. चला, आपापल्या गटातल्या विद्यार्थ्यांची ओळख करा आणि हलका हलका धावत जा. सावकाश धावायचं, जोरात नाही. चला, मुलींनी या ठिकाणी वॉर्मअप घ्यायचा, यांचा छोटा व्यायाम घ्यायचा, त्यानंतर यांच्या गटामध्ये भक्ती तुझ्या गटातल्या विद्यार्थ्यांना